बुधवारी रात्री 8:40 परवरी इथं वॉटर रिसोर्सेस विभागाचा सुनामीचा इशारा देणारा अलार्म अचानक वाजायला लागला। या अलार्ममुळे काही वेळ नागरिकांना काहीच समजलं नाही। लोक घरातून बाहेर पडून रस्त्यावर वाहनं थांबवून नेमकं काय झालं याबाबत विचारत होते। याच निमित्तानं जाणून घेऊया काय आहे सुनामी वॉर्निंग सिस्टीम आणि ती कशी काम करते। भारताला मोठ्या प्रमाणात निळाशार समुद्र किनारा लाभलाय, पण या सौंदर्याबरोबरच येणाऱ्या आव्हानांनाही आपल्याला सामोरं जावं लागतं। 2004 साली आलेल्या सुनामी वादळामुळे मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झाली। यानंतर भारत सरकारनं अशा प्रकारच्या मोठ्या वादळांची माहिती आधीच मिळावी यासाठी सिस्टीम डेव्हलप करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच इंडियन सुनामी अर्ली वॉर्निंग सिस्टीमची निर्मिती झाली। तर या सिस्टीममध्ये काही महत्त्वाचे घटक असतात, ज्यांच्याद्वारे आपल्याला मोठ्या वादळांचा इशारा आधीच मिळतो। यातला पहिला घटक आहे साइझमक सेन्सर। हे सेन्सर भारतीय उपसागरातील भूकंपीय दृष्ट्या सक्रिय असणाऱ्या भागात बसवलेले असतात। हे सातत्याने या जागेची देखरेख करत असतात। ते छोट्या छोट्या भूकंपाचीही नोंद करतात। दुसरा घटक आहे सुनामी बॉयज। हा घटक समुद्र पातळीतील बदलांवर लक्ष ठेवून असतो। बॉयज सोबत प्रेशर सेन्सर्स जोडलेले असतात। ते सुनामीच्या लाटा ओळखतात आणि वॉर्निंग सेंटरला रिअल टाइम डाटा पाठवतात। तिसरा घटक आहे डाटा सेंटर्स। भारतात दिल्ली आणि हैदराबाद इथं डाटा सेंटर्स आहेत। हे सेंटर्स साइझमक सेन्सर आणि सुनामी बॉयज आणि इतर सोर्सेसकडून माहिती घेतात। तज्ज्ञांची एक टीम ही माहिती मॉनिटर करत असते आणि सुनामीचा इशारा देते। सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे कम्युनिकेशन सिस्टीम। सुनामीचा धोका समजल्यास ही सिस्टीम गव्हर्नमेंट एजन्सी, कोस्टल कम्युनिटीज आणि इतर देशांच्या वेगवेगळ्या सॅटेलाइट सहित चॅनेल्सना पाठवते। इंडियन सुनामी अर्ली वॉर्निंग सिस्टीम केवळ भारतापुरती मर्यादित नाही, ती इतर देशातही इंटर गव्हर्नमेंटल ओशनोग्राफिक कमिशनच्या माध्यमातून संलग्न आहे आणि म्हणूनच धोक्याचा इशारा सीमेवरील देशांनाही जातो। याबरोबरच सिस्टीमच्या माध्यमातून कोस्टल भागातील नागरिकांना सतत सुनामी येण्याची चाहूल कशी ओळखावी याबाबत प्रशिक्षणही दिलं जातं। जागृती कार्यक्रम घेतले जातात। तंत्रज्ञान जसजसं प्रगत होतंय तसतशी आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या माध्यमातून ही सिस्टीम आणखी प्रगत होतीये। परवरी इथं वाजलेला अलार्म हा ट्रायलचा भाग होता, अशी माहिती या विभागातल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे। गोव्यात 14 ठिकाणी असे टॉवर बसवण्यात आलेत। 2020 पासून ही सिस्टीम बसवण्याचं काम सुरू आहे। ते आता पूर्णत्वास आलं असून येत्या 15 दिवसात ते पूर्ण होईल असंही त्यांनी सांगितलंय। त्यामुळे आता सुनामी येणार असेल तर आपल्याला आधीच सावध होता येईल।